नमो बुद्धाय, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम. सिद्धार्थ शुद्धोधन गौतम बुद्धांचा विवाह. दंडपाणी नावाचा एक शाक्य होता. यशोधरा नावाची त्याची मुलगी होती. 16व्या वर्षात तिचं पदार्पण झालं. सौंदर्याविषयी व चारित्र्याविषयी ती प्रसिद्ध होती. तिच्या लग्नाच्या चिंतेत दंडपाणी होता. शुद्धोधन राजा व महाप्रजापतीला गौतम बुद्धांच्या विवाहाची काळजी होती. गौतम बुद्ध सुद्धा 16 वर्षाचा झाला होता. म्हणून यशोधराच्या स्वयंवरात भाग घेण्यासाठी निमंत्रण म्हणून गौतम बुद्धालाही बोलावण्यात आलं होतं. स्वयंवरात परिग्रहण करताना यशोधरने सिद्धार्थ गौतमालाच निवडले. यशोधरेच्या या निवडीबद्दल दंडपाणी आनंदी नव्हता. त्याच्या मनात खूप शंका होत्या. सिद्धार्थला साधू मुनीच्या सहवासाची वेळ होते. त्याला एकलकोंडे राहायला आवडत होते. तो एक यशस्वी गृहस्थ कसा होऊ शकतो अशी दंडपाणीला शंका होती. दंडपाणी यांच्या शंकेला यशोधरेने तो काय गौतमाचा अपराध आहे का म्हणून विचारले आणि मी सिद्धार्थ शिवाय दुसरं कोणाशी लग्न करणार नाही हा निश्चय केला. मग यशोधरेच्या मातेने त्याला संमती दिली व दंडपाणी यांनी सुद्धा संमती दर्शवली. स्वयंवरामध्ये गौतमाबरोबर आलेले बरोबरचे प्रतिस्पर्धी त्यांना स्वतःचा अपमान झाल्यासारखे वाटले. प्रतिस्पर्ध्यांना अशी जाणवली की आमच्याबरोबर अन्याय झाला आहे. त्यासाठी स्पर्धा घ्यायला हवी होती यशोधरेने, पण तिने तसे काही केले नाही. त्यावेळी प्रतिस्पर्धी स्वयंवर ठिकाणी शांत बसले. त्यावेळी त्यांना असे वाटले दंडपाणी यशोधरेला सिद्धार्थची निवड करू देणार नाही. त्यामुळे आपला हेतू साध्य होईल. दंडपाणी त्या गोष्टीमध्ये अयशस्वी झाला म्हणून प्रतिस्पर्धीने धीर करून दंडपाणीला असं सांगितले की धनुर्विद्येची स्पर्धा घ्यावी. सुरुवातीला सिद्धार्थने या स्पर्धेला नकार दिला, परंतु त्याची आई, वडील आणि मित्र त्यांनी सांगितले यशोधरा आणि आई वडिलांची मान खाली जाते, म्हणून सिद्धार्थने त्याला होकार दिला. त्या स्पर्धेला स्पर्धा सुरू झाली. प्रत्येक स्पर्धकाने स्वतःचं कौशल्य दाखवलं. गौतमाची वेळ सर्वात शेवटी आली. त्याची वेळ येताच त्याने त्याची बिनचूक निशाणबाजी सर्वश्रेष्ठ ठरली. त्यानंतर विवाह समारंभ झाला. दंडपाणी आणि शुद्धोधनाला खूप आनंद झाला. महाप्रजापती आणि यशोधरेला खूप आनंद झाला. विवाह होऊन अनेक वर्षे झाली. त्यानंतर यशोधरेला आणि गौतम सिद्धार्थ बुद्धांना एक राहुल नावाचा मुलगा झाला. नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे, क्रांतिकारी जय भीम.